अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातील रक्तपेढीत वारंवार मागणी करूनही पदं भरली जात नाहीत. सोमवारपर्यंतची मुदत देऊन देखील कोणतीही हालचाल प्रशासनानं केली नाही. रुग्णांच्या जीविताशी यांना काही देणं घेणं राहिलेलं नाहीये. त्यामुळे येत्या काळात पदं न भरल्यास जिल्हा शल्य चिकित्सकांच्या कार्यालयाबाहेर आत्मदहन करू असा इशारा युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी यांनी दिला. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय रक्तपेढीमधील जी रिक्त पदं आहेत, जी मंजूर झालेली आहेत, पण ती पदं भरली गेलेली नाहीत. तर या संदर्भात गेले 6 ते 7 महिने आम्ही त्याचा पाठपुरावा करत होतो. जवळपास जिल्हा शल्य चिकित्सक, त्यानंतर आरोग्यमंत्री तानाजी सावंत, त्यानंतर आपले आमदार दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून आम्ही सर्वांना निवेदनं दिली होती सर्वांना. पण त्या निवेदनाचा कोणीही विचार केला नाही. त्याचप्रमाणे जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या सारखं पाठीमागे लागून सुद्धा त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केला गेला. तर या संदर्भात आम्ही या अगोदर 4 दिवस त्यांना निवेदन दिलं उपजिल्हा रुग्णालयाला. कारण असे बरेच प्रसंग घडले की जिल्हा रुग्णालयाच्या रक्तपेढीवरच सर्वांना अवलंबून राहावं लागलं. कारण उपजिल्हा रुग्णालयाची जी रक्तपेढी होती त्या ठिकाणी कायम जर रक्ताचा पुरवठा करण्यासाठी जे तंत्रज्ञ असतात, तर ते तंत्रज्ञ नसल्यामुळे रक्तपेढीमध्ये कोण माणूस नसायचा. मग ज्यावेळी इमर्जन्सी पेशंट हॉस्पिटलमध्ये असायचा आणि त्याला ब्लडची रिक्वायरमेंट असायची, त्यावेळी आपण गेल्यानंतर तिकडे माणूस नसल्यामुळे त्यांची गैरसोय व्हायची व रुग्णाला दगावण्याची शक्यता होती. तर अशा बऱ्याच वेळा आम्ही निवेदनं दिली, त्यानंतर बऱ्याच वेळा पाठपुरावा केला, पण यामागे काय त्यांचं समजत आलं नाही. पण त्यांनी त्यावर ठोस असा निर्णयच घेतला नाही. आणि आज आम्ही सोमवारची डेडलाईन दिली होती, त्याप्रमाणे आम्ही आज उपजिल्हा रुग्णालयामध्ये त्यांना सांगितलं होतं की जर आजपर्यंत जर टेक्निशियन दिला नाही, टेम्पररी बेसवर असो किंवा परमनंट बेसवर असो, एक जरी टेक्निशियन दिला नाही तर आम्ही जिल्हा शल्य चिकित्सक त्याचप्रमाणे जिल्हा आरोग्य प्रशासनाचा निषेध करू, काळी हाताच्या दंडावर काळी फीत बांधून निषेध करू असं आम्ही त्यांना सांगितलं होतं. निवेदनाद्वारे त्यांना आमचं म्हणणं मांडलं होतं. त्याप्रमाणे आज सोमवारपर्यंत एकही टेक्निशियन हजर झालेला नाही आहे. त्यावर त्यांनी विचारसुद्धा केलेला नाही. आज शल्य चिकित्सकांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी फोनसुद्धा उचलला नाही आहे. तर असा रुग्णांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या, रुग्णांच्या जीवाशी खेळणाऱ्या जिल्हा शल्य चिकित्सक तसेच आरोग्य प्रशासनाचा आज आम्ही संपूर्ण युवा रक्तदाता संघटनेच्या वतीने सर्व रक्तदाते व सावंतवाडी शहरातील सर्व युवक यांच्या वतीने आज आम्ही त्यांचा निषेध करत आहोत. त्याचप्रमाणे जर यापुढेही जर त्यांनी ह्या महिन्याभरात जर काही तंत्रज्ञ दिला नाही तर आज केलेला हा निषेध, आज फक्त निषेध व्यक्त करून आम्ही आज त्यांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. पण यापुढे आजपासून जर रक्ताची जर गरज लागली तर ज्यावेळी रक्तपेढीमध्ये ज्या तातडीच्या वेळी जे रक्त लागतं त्यावेळी आम्ही रक्तदाते पाठवून आमच्या संघटनेच्या माध्यमातून रुग्णांची सोय करत असतो. तर यापुढे रक्तदाते पाठवताना आम्ही विचार करू आणि ह्याला सर्वस्वी जबाबदार हे जिल्हा आरोग्य प्रशासन, त्याचप्रमाणे उपजिल्हा रुग्णालयाचं प्रशासन हे जबाबदार राहील. तसेच आज जी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाची रक्तपेढी आहे तर ती रक्तपेढी फक्त एका महिला तंत्रज्ञाच्या जीवावर चालू आहे. जर तीच महिला जर आपल्या मेडिकल सुटीवर गेली, मेडिकल लीववर गेली
तर आज सावंतवाडीची रक्तपेढी बंद पडण्याच्या मार्गावर आहे. आणि जर ही सावंतवाडीची रक्तपेढी जर बंद पडली तर सावंतवाडी तालुका मोठा आहे आणि त्या तालुक्यामध्ये बरीच अशी गावं आहेत जी सगळी सावंतवाडी शहराशी निगडीत आहेत आणि संपूर्णपणे आपल्या कॉटेज रुग्णालयावरती डिपेंड असतात. तर आज जर सावंतवाडीची रक्तपेढी जर बंद पडली आणि जिल्हा प्रशासनाचा जो आज सावंतवाडी रक्तपेढी बंद करण्याचा जो घाट आहे तो जर त्यांनी यशस्वी केला तर संपूर्णपणे सगळ्या ज्या इमर्जन्सी जे रुग्ण असतात त्या सर्व रुग्णांच्या जीवाशी खेळणाऱ्या या जिल्हा प्रशासन, आरोग्य प्रशासन व जिल्हा शल्यचिकित्सक, त्याचप्रमाणे अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक या सर्वांना जबाबदार धरलं जाईल असं मी त्यांना आमच्या माध्यमातून सांगतो. किती दिवसांच्या मुदतीत जर ही पदं भरली गेली नाही तर पुढचा तुमचा संघटनेची भूमिका काय असेल अजून? आम्ही आता जवळपास 7 ते 8 महिने निवेदनं देऊन पाठपुरावा करत आहोत, पण कोणत्याही प्रकारचं त्याच्यावर पाऊल उचललं गेलं नाही किंवा साधा एक रिप्लाय सुद्धा आलेला नाही आहे. मग त्याचप्रमाणे जर आता या महिन्याभरात, येत्या महिन्याभरात जर इकडची जी रिक्त पदं आहेत ती जर भरली गेली नाही किंवा एक तंत्रज्ञ सुद्धा जर एक दिला गेला नाही, जर 2 तंत्रज्ञ दिले तर आज ही रक्तपेढी सुरळीतपणे चालू राहील. तर एक तंत्रज्ञ जरी दिला त्यांनी तर बऱ्यापैकी ही रक्तपेढी सुरळीतपणे चालू राहील. जर एका महिन्यामध्ये जर त्यांनी तंत्रज्ञ दिला नाही तर यापुढे आम्ही सर्व युवा रक्तदान सकट जिल्हा रुग्णालय ओरोस या ठिकाणी जाऊन शल्यचिकित्सकांच्या ऑफिस बाहेर सर्व युवा रक्तदाते जाऊन आत्मदहन करू, हा त्यांना आमचा इशारा आहे. मी पण सांगू इच्छितो की काही डॉक्टर इथे आहेत, बोलतात की सगळे MBBS आहेत, फिजिशियन इथे कोण नसतो. रात्रीच्या वेळी आले तर ड्युटीवरचे डॉक्टर घरी झोपलेले असतात. इथे पेशंटवर उपचार करणारा एक डॉक्टर नसतो. त्यांच्यासाठी इथे क्वार्टर रूम दिलेले आहे. त्या डॉक्टरने ड्युटीवर असलेल्या डॉक्टरने रात्रीच्या वेळी पण तिथेच राहायचं. सकाळचे सगळे डॉक्टर असतात फिजिशियन, पण कोण दाद देत नाही, कोण कुठे कॅन्टीनला 1-1 तास जाऊन बसलेले असतात. इथे पेशंट OPDच्या बाहेर बसलेले असतात. तर केस पेपर औषध आले आहे. इथे बाहेरून गावागावातून लोक येतात. 11 वाजता मेडिसिन द्यायला उघडतात, 12 वाजता बंद करतात. गावातले लोक रिटर्न जातात, परत दुसऱ्या दिवशी त्यांना फेरफटका मारावा लागतो इथे येऊन. तरी हे कारभार त्यांचा असाच चाललेला असतो. पहिली गोष्ट म्हणजे या आपल्या सोनोग्राफीसाठी मेन टेक्निशियन तो पाहिजे. बाहेरचा डॉक्टर येतो आणि सोनोग्राफी करून जातो, हे नाही चालणार. नाही तर तो उपयोगच काय तुमची सोनोग्राफी मशीन आणून, ते पहिलं करून घ्या. आणि पहिला एक फिजिशियन कंपल्सरी हॉस्पिटलमध्ये अवेलेबल पाहिजे. आहेत ते सगळे शिकाऊ ब्रदर्स वगैरे, ते डॉक्टर हार्टचा पेशंट आहे तर सिस्टर त्यांच्यावर उपचार करतात, ते ब्रदर लोक करतात. त्या दिवशीचा विषय स्नेक बाईट झालेला, 3 तास त्याला इथे ठेवलं. आता ती बांबोळीला असल्यामुळे कोमामध्ये आहे ती. आता त्याच वेळी जर ताबडतोब तातडीने या लोकांनी जर तिच्यावर उपचार केले असते तर तिची पाळी ही आली नसती. तर 3 तास तिला इथे थांबवून ठेवलं. एक डॉक्टर तिला चेक करत नव्हता, तशी ती बेडवर पडून होती. सलाईन लावायला सांगितलं 3 तास डॉक्टर येणार. डॉक्टर नर्स लोक इथे सलाईन लावायला ब्रदर ते त्यांना लावता येत नाही. काही डॉक्टर, सगळे डॉक्टर इथे बसलेले. आम्ही विचारले भाऊ डॉक्टर कोणते, एक डॉक्टर बोलणार. पहिलं गोष्ट म्हणजे डॉक्टरने ॲप्रॉन घातलं पाहिजे. सगळेच गप्पा मारायला जे बेंचच्या वर बसतात सगळे डॉक्टर, आणि आम्ही MBBS आहोत. सावंत अधीक्षक आहेत मेन, ते बोलतात सगळे आमच्या याच्यात सगळे MBBS डॉक्टर आहेत. तो स्वतः त्यांना बोलला म्हणजे तुम्ही जातीनिशी लक्ष द्या. नाही मी लहान मुलांचा डॉक्टर आहेत. मग मी कसं, मग तुमची जबाबदारी आहे ना, तुम्ही अधीक्षक ना, तुम्ही या. मग ते उडवाडूडची उत्तर ते उडवून देतात. माझं म्हणणं असं आहे की सध्या हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरीसाठी येतात ना महिला, त्यांचं डिलिव्हरी झाल्यानंतर छोटं बाळ असतं, त्या स्वतः म्हणजे वॉर्डमध्ये वगैरे असतात. पण इथे आता सध्या अशी परिस्थिती आहे की सकाळी म्हणजे ते त्यांची आवरावर चालू असताना किंवा काय 8-8:30 वाजता इथे म्हणजे व्यवसायासाठी असणारे म्हणजे त्यांना लागणारे कपडे वगैरे विकणारे, ती त्यांना म्हणजे सकाळी जाऊन आतमध्ये संपूर्ण फिरते. दोन्ही वार्डामध्ये जाऊन ती फिरून आपलं व्यवसायासंदर्भात ते हे करून त्यांना सतवण्याचा प्रकार, त्यांच्या नातेवाईकांना सतवते. ते 2-3 तर नातेवाईक मला भेटून सांगितलं की असं एक बाई येते आणि काय म्हणजे हे घ्या ते घ्या. तर हे सांगण्याचा मुद्दा काय, तर छोटं बाळ आणि त्याची माता हे असं अर्ध्या तासाने फिरून इन्फेक्शन होऊ नये याच्यासाठी जास्त लक्ष ठेवून त्यांना आत प्रवेश करून हे जे फिरून कपडे वगैरे विकण्याचं वगैरे आणि किंवा काय हे करतात तर ते करू देता कामा नये. कारण त्यांच्या सुरक्षिततेसाठी मी माझ्या निदर्शनं झालं म्हणून मी सांगतो. सावंतवाडी शहरात तसेच शहराच्या बाहेरही त्याचप्रमाणे गोव्यातही जो रक्ताचा पुरवठा कमी, जे एमर्जन्सी पेशंटला जे रक्त लागतं ते रक्त म्हणजे एक जीवन आहे आणि ते जीवन देण्याचं काम गेले कित्येक वर्ष देवा सूर्यजी आपल्या माध्यमातून करत आहे, त्याच्या टीमच्या माध्यमातून करत आहे.
आणि त्याची जी मागणी आहे हे तंत्रज्ञान इकडे उपलब्ध व्हावा ही रास्त आहे. आणि त्याने जे अधीक्षक आहेत किंवा उच्च कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.